नमस्कार गावातल्यानो, मी संजोग आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत करतोय। तर आज तारीख असा 13 सप्टेंबर 2022। तर आज अंगारकी संकष्टी असा आणि दर संकष्टीक आमच्या देवळात भजन असता आणि महाप्रसाद असता। तर तोच कार्यक्रम मी आजच्या व्हिडिओत कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय। तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि मला सांगा व्हिडिओ कसो झालो तो। आणि आज स्पेशल महिलांचो भजन कार्यक्रम असा, तर तो पण कार्यक्रम नक्की बघूक विसरू नका। व्हिडिओ पूर्ण बघा, याच व्हिडिओत असा भजन। आपलो चॅनेल यूट्यूब शिवाय फेसबुक आणि इंस्टाग्राम वर पण असा, तर थंय जाऊन पटकन लाईक आणि फॉलो करा। ता करून तुमका काय गावतला, मी तिकडे पण बारीक सारीक व्हिडिओ आणि टाकत असतोय, तर ते तुमका वेळच्या वेळेवर गावतले। म्हणजे तुमका समजतला आपल्या गावात काय चालला नक्की आता। आणि हो चॅनेल सबस्क्राईब केलात ना, आता सबस्क्राईब करून ती घंटा दाबा। आता घंटा कशी दाबतला, तर चॅनेल त्याच्यासाठी आधी सबस्क्राईब करू गयो, मग तुमका घंटेचा ऑप्शन दिसतला। आता घंटा दाबल्यावर काय होतला, मी केव्हा पण व्हिडिओ टाकलाय ना, तर सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुमका येतला। तर चला आता व्हिडिओ सुरुवात करूया। आता आधी घरातली पूजा करून घेऊया देवाची संकष्टीची। तर ती पूजा बघा तुम्ही नक्की पूर्ण बघा पूजा। आता ही सगळी माहिती देणार नाही मी, काय करता काय नाही। पूजा म्हटल्यावर सगळ्यांका विधी माहितच, ते पूजा शांतपणान बघा। बॅकग्राऊंडला म्युझिक मी मस्त लावलं। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। या आमचा देवखोलीतला देवांचा सगळ्या दर्शन दिलंय तुमका। तर चला आता भजन सुरू होतला महिलांचा, तो भजन बघा आता पूर्ण। आले
जातोय.
चला बाप्पांबरोबर देवळातल्या देवांका पण नैवेद्य दाखवून झालेलो आता सगळी जी मंडळी असा ना ती आता जेवूक बसतली आहे. नैवेद्याक बघा काय काय तुमका सांगतय. हे मोदक असत, त्याच्यानंतर सोलकडी असा, वरण, बटाट्याची भाजी आणि भात. हे बघा असे सगळे जेवूक बसले आहेत. चला आजचो व्हिडिओ होयच संपलो. आता जेवण बिवून घेतलं आम्ही. व्हिडिओ आवडलो की नाही तुमका कसं झालो नक्की सांगा आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका आधीच सांगतोय. आणि एक फेसबुक इंस्टाग्रामवर आमका फॉलो आणि लाईक करू अजिबात विसरा नका, कारण आपण छोटे मोठे इकडचे अपडेट तिकडे पण टाकत असतो. चला झालो व्हिडिओ बघून. आता व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तवसर आपापली काळजी घ्या सगळ्यांनी.